करण्याचं आश्वासन आणि शब्द हा मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी दिला आहे. दरम्यान याच कार्यक्रमामध्ये आधी कार्यक्रम सुरू व्हायच्या आधी अजित पवार यांच्या बिनधास्त स्वभावाचा पुन्हा एकदा प्रत्यय आला. कार्यक्रम सुरू व्हायच्या आधी नावाच्या पाट्या बघून नेते बसत असतानाच अजित पवार पुढे आले आणि त्यांनी नावाची पाटी बघितली. त्यात हर्षवर्धन पाटील आणि अजित पवार यांच्यामध्ये कल्लप्पाअण्णा हवाडे यांच्या नावाची पाटी होती. ती अजितदादांनी बदलून हर्षवर्धन यांची पाटी शेजारी घेतली आणि मग मागोमाग असलेल्या हर्षवर्धन पाटील यांना शेजारी बसवूनच घेतलं. हे पाहिल्यानंतर समोर उपस्थितांमध्ये सुद्धा चांगलाच हशा पिकला. अजित पवार यांच्यातले आणि हर्षवर्धन पाटील यांच्यातले ताणलेले संबंध सर्व श्रोत आहेत, त्यामुळे अजित पवार यांनी केलेल्या या राजकीय गमतीमुळे सभेतलं वातावरण काहीसं हलकं फुलकं झालं. दरम्यान अजित पवार यांच्या क्लीन चिटवरती उद्धव ठाकरे यांची भूमिका दुटप्पी असल्याची टीका केली भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रकांत पाटील यांनी. चंद्रकांत पाटील यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर घणाघात केलेला आहे, युतीच्या काळात दोषी आणि आता निर्दोष कसे, असं म्हणत चंद्रकांत पाटील यांनी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांना प्रश्न विचारला. भाजपमधल्या नाराज नेत्यांची पक्षश्रेष्ठींनी योग्य ती दखल घेतली आहे आणि त्या सर्वांना पक्षात योग्य ती जबाबदारी मिळेल, असं त्यांनी खडसे पंकजा मुंडे यासारख्यांचा पक्षावर नाराज असलेल्यांची नावं न घेताही उल्लेख केला. एवढंच नाही तर ठाकरे सरकारची कर्जमाफी फसवी आहे असंही चंद्रकांत पाटील यांनी म्हटलं. आपल्यावर टीका टिप्पणी करणाऱ्या ट्रोलर्सना मारहाण करणाऱ्या शिवसैनिकांवर मुख्यमंत्री ठाकरे कारवाई करतील अशी अपेक्षाही त्यांनी व्यक्त केली. ज्यावेळेला 3 दिवसाचं सरकार होतं त्यावेळेला असा कांगावा केला गेला आहे की बा अजित पवारांनी उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेतल्यामुळे, म्हणजे त्यांचे काही आमदार घेऊन सरकार बनण्यात मदत केल्यामुळे त्यांच्यावर ज्या केसेस मागे घेतल्या, हे सिद्ध झालं की त्या केसेस काही त्या काळात मागे घेतल्या गेल्या नाहीत. त्या काळामध्ये रुटीन प्रोसिजरप्रमाणे काही अधिकाऱ्यांना चौकशी करून, आता मी महसूल मंत्री होतो, हजार डिपार्टमेंटल इन्क्वायरीज असायच्या, तर तो रुटीनचा भाग झाला. या सरकारने आल्यानंतर सूचना दिली का तपासणी अधिकाऱ्यांनी स्वतः केलं, पण त्यांनी वेगवेगळ्या विषयांमध्ये अजित पवार दोषी नाही अशा प्रकारचा रिपोर्ट दिला. आता हा रिपोर्ट दिल्याने काही संपत नाही, न्यायालय निर्णय करणार आहे. त्यामुळे मला असं वाटतं की बा ह्या सरकारने असं का केलं, अजित पवार जर दोषी नाही आहेत तर मग ह्याच्यापूर्वी ते दोष, कारण ह्या सरकारमधला मेजर पार्ट शिवसेना आहे. ज्या शिवसेनेने सुद्धा भाजपच्या खांद्याला खांदा भिळवून अजित पवार दोषी असं म्हटलं होतं, केवळ देवेंद्रजींना टार्गेट करण्याचं काही कारण नाही. दरम्यान सकाळी 9:30 डोंबिवली रेल्वे स्थानकावरचा एक धक्कादायक व्हिडिओ समोर आला आहे. डोंबिवली ते कल्याण या दरम्यान मेगा ब्लॉक आहे आणि हा मेगा ब्लॉक ठाकुर्ली इथे गर्डर टाकण्यासाठी आहे. मात्र या सगळ्यामुळे जो 4 तासांचा मेगा ब्लॉक आहे तो मेगा ब्लॉक सुरू होण्याच्या आधी शेवटच्या काही गाड्या येत असताना डोंबिवली आणि दिवा रेल्वे स्थानकावर प्रवाशांची तुडुंब गर्दी जमली होती. इतकी गर्दी कदाचित न भूतो न भविष्यती अशा प्रकारची असू शकते. रेल्वे प्रवासी हे रेल्वे रुळावरही थांबले होते काही काळ आणि गाडी आल्यानंतर येणं प्रकारेण कशाही पद्धतीनं का होईना पण गाडीत चढण्याचा या सगळ्या प्रवाशांचा प्रयत्न होता. आता जरा हा व्हिडिओ श्वास रोखून बघा. जर का तुम्ही मुंबईला दररोज प्रवास करत असाल तर अशा प्रवासाची तुम्हाला कधी ना कधीतरी निश्चित सवय असेल किंवा अनेकदा तुम्ही असा प्रवास केला असेल. पण जर का तुम्ही रेल्वेने प्रवास करत नसाल तर आपला मित्र, सहकारी, घरचं कोणीतरी कशा पद्धतीने प्रवास करतं हा व्हिडिओ पाहिला की त्याची पुरेपूर कल्पना आपल्याला येते. आणि याच सगळ्या दरम्यान डोंबिवली रेल्वे स्थानकावर प्रवाशांची प्रचंड गर्दी झाल्याची माहिती मिळते. डोंबिवली स्टेशन प्रबंधक कार्यालयाच्या बाहेर प्रवाशांनी मोठा गोंधळही घालायला सुरुवात केली.
मुंबईकडे जाणाऱ्या स्लो लोकल नाही आहेत, या सगळ्या लोकल बंद आहेत. मुंबईकडे जाण्याची अन्य कोणतीही व्यवस्था नाही आणि त्यामुळे चाकरमानी हे चांगलेच संतापले आहे. खरं तर आज 25 डिसेंबर असल्यामुळे अनेक कार्यालयांना सुट्टी असेल असा विचार करत कदाचित रेल्वेनं हा ब्लॉक थेट सकाळच्या वेळेला आणि दुपारच्या वेळेला घेण्याचं ठरवलं असावं. पण मुंबईत आता अशी परिस्थिती राहिलेली नाही. लोक सकाळ, दुपार, संध्याकाळ तीनही वेळेला, अगदी सुट्टीच्या दिवशीसुद्धा मोठ्या संख्येनं, सुट्टीच्या दिवशी तर सहकुटुंब प्रवास करत असतात आणि त्यात आता डोंबिवली स्थानकावर अडकलेल्या प्रवाशांनी मोठा गोंधळ घालायला सुरुवात केली. मी 9:15 इथे आलो आणि तब्बल 2 तास झाले. आता या 2 तासात फक्त 3 लोकल सोडले आणि रेल्वे स्थानकावर एवढी मोठी गर्दी आहे की लोकांमध्ये एकदम गोंधळ उडाला. आणि काही लोकांनी रेल्वे प्रबंधकाकडे प्रश्न विचारले, मात्र कुठल्याही प्रकारचे त्यांना उत्तर देता आले नाही. आणि अजूनही तुम्ही स्टेशनला बघाल तर इतकी मोठी गर्दी आहे की 2-3 लोकल किंवा 4 लोकलमध्ये येणार नाही. त्याच्यासाठी दर 5 मिनिटांनी किंवा 10 मिनिटांनी 1 लोकल सोडले तर ती ही गर्दी आटोक्यात येईल. मला दादरला जायचं. मी सुमारे 9:15 इथे उभा आहे. जे रेल्वेने अनाऊन्समेंट केलेलं की मेगा ब्लॉक सुमारे 9:15 होणार आहे, तो त्यांनी 8:30 बंद केला आहे आणि 8:30 ते 11 वाजेपर्यंत आता ही तिसरी लोकल फक्त आलेली आहे. रेल्वेनी सांगितलेलं की दर 15 मिनिटांनी लोकल सोडणार, ती त्यांनी आश्वासन पुरी केलेली नाही आहे. लोकांची इथे फार प्रमाणात फजिती झालेली आहे आणि तुम्ही बघत असाल की आता पूर्ण ट्रेन पॅक होऊन येत आहे ठाण्याच्या दिशेने. त्यामुळे आमची अशी मागणी आहे की ऍटलिस्ट खाली लोकल यातून या स्थानकांकडे, जेणेकरून ही गर्दी पूर्ण निघून जाईल. त्यामुळे प्रवाशांचा चांगलाच खोळंबा झाला डोंबिवलीवर. दिवा रेल्वे स्टेशन सुद्धा त्याला अपवाद नव्हतं. दिवा रेल्वे स्टेशनवर मोठ्या प्रमाणात गर्दी झाल्याचं पाहायला मिळालं. रेल्वे रुळांवर सुद्धा लोक येऊन उभे राहिले होते. काही जणांनी तर रास्ता रोको म्हणजे रेल्वे रोको करण्याचाही प्रयत्न केला. रेल्वे पोलिसांनी त्वरित अशा सगळ्यांना बाजूला होण्याच्या सूचना दिल्या, तर काही जणांना बकोट धरून बाजूला केलं. विशेष लोकल 1/4 ते 1.5 तास उशिरानं असल्यानं दिव्यामध्ये प्रवाशांची चांगलीच कुचंबणा झाली. इकडे या मेगा ब्लॉकमुळे ठाणे रेल्वे स्थानकावर सुद्धा प्रवाशांची मोठी गर्दी झाल्याचं पाहायला मिळत आहे. ही काही मिनिटांपूर्वीची ठाणे रेल्वे स्थानकावरची दृश्य आहेत. कल्याणकडे जाणाऱ्या प्रवाशांना अन्य कोणताही पर्याय उपलब्ध नाही, त्यामुळे 4 तास ज्या प्रवाशांना याची माहिती नव्हती किंवा ज्यांना माहिती होती पण ज्यांनी आधीच्या गाड्या पकडण्याचा प्रयत्न केला पण त्यांना गाड्या पकडता आल्या नाहीत, असे सगळेच जण ठाणे रेल्वे स्थानकावर अडकून पडलेत. आणि आता या सगळ्यांना 4 वाजेपर्यंत वाट बघावी लागणार. त्यांच्यासमोर कोणताही पर्याय शिल्लक नाही. रेल्वे स्टेशन, रेल्वे पूल या सगळीकडे मोठ्या प्रमाणात गर्दी झाल्याचं पाहायला मिळत आहे. एक छोटासा ब्रेक घेऊयात. ब्रेक नंतर या रेल्वेसह महाराष्ट्रातल्या अन्य काही महत्वाच्या बातम्या. आपण पाहताय दुपारी 1 च्या बातम्या. बातमी औरंगाबादमधून आहे. औरंगाबाद भाजपनं आज भला मोठा मोर्चा काढला होता. औरंगाबादमध्ये सुधारित नागरिकत्व कायद्याच्या समर्थनासाठी मोर्चा काढण्यात आला. यात प्रामुख्यानं भाजपचे कार्यकर्ते आणि काही प्रमाणात सर्वसामान्य औरंगाबादकर नागरिक, महिला आणि तरुण मोठ्या प्रमाणात सहभागी झाले होते. रॅलीच्या समोर भारत माता रथ ठेवण्यात आला होता. ही रॅली क्रांती चौक ते महात्मा फुले चौकपर्यंत काढण्यात आली. रॅलीमध्ये अनेक तरुण हातामध्ये तिरंगा घेऊन, तर NRC च्या समर्थनार्थ वेगवेगळ्या पाट्या घेऊन महिला आणि तरुण सहभागी झाले होते. नागरिकत्व कायद्याला विरोध करणाऱ्यांच्या विरोधात यावेळी जोरदार घोषणाबाजी सुद्धा करण्यात आली. बुलेटिनमध्ये घेऊयात आणखीन एक छोटासा ब्रेक. सर्व प्रकारच्या ताज्या अपडेट्ससाठी news18lokmat.com या आमच्या वेबसाईटला लॉग इन करा. एकनंतर आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. गेल्या काही दिवसांपासून ख्रिसमसची धूम सुरू होती आणि ती आता शिगेला पोहोचली. नाताळ आणि ख्रिसमसची धूम मुंबईत सुद्धा जोरात आहे. काल कुर्ला गावात येशूचा
6,000 ख्रिश्चन बांधवांनी जन्मोत्सव साजरा केला. रात्री 12 वाजता येशूचा जन्म साजरा करण्यासाठी कुर्ला परिसरातले बांधव मोठ्या संख्येनं जमले होते. ख्रिश्चन बांधवांची मोठी वस्ती म्हणून कुर्ल्यातल्या ख्रिश्चन गावकडे पाहिलं जातं. 450 वर्षांपूर्वीचं होली क्रॉस चर्च या निमित्तानं विशेष सजवण्यात आलं होतं. नाताळ सण हा सर्वत्र मोठ्या उत्साहात साजरा होतोय. ख्रिस्ती नागरिकांच्या घरोघरी उत्साहाला उधाण आलं असून देशाची आर्थिक राजधानी असलेल्या मुंबईच्या सौंदर्यात भर टाकणाऱ्या वांद्रे वरळी सी लिंकच्या परिसरात ख्रिसमसच्या तसंच नववर्षाच्या निमित्तानं विशेष रोषणाई सुद्धा करण्यात आली आहे. नवीन वर्षाची लगबग आणि नाताळ सणाच्या निमित्तानं मुंबईतली चर्च, मंदिरं तसंच समुद्र किनारे मोठ्या विद्युत रोषणाईनं उजळून निघाले. दरम्यान वांद्रे रेक्लमेशनच्या जवळच्या बागेमध्ये सुद्धा काही विशेष रोषणाई करण्यात आली होती आणि ती पाहण्यासाठी, सेल्फी काढण्यासाठी, त्याचा आनंद घेण्यासाठी मुंबईकरांनी मोठी गर्दी केली. तिकडे वसईमध्ये सुद्धा ख्रिसमस जोरात साजरा होतोय. आमचे प्रतिनिधी रोहन कदम यांचा विशेष रिपोर्ट पाहूया. आता मी वसईच्या नंदाखाल घोसाळी या गावामध्ये आहे आणि ख्रिसमस ते 31 हा जो पूर्ण आठवडा असतो त्याच्यात जे इकडे उत्साहात सेलिब्रेशन होतं ते इथे दिसायला लागले. जी रोषणाई बघता, हे 5 ते 6 बंगले आहेत, त्या प्रत्येक बंगल्यामध्ये इथे रोषणाई करण्यात आली आहे, लाईट लावण्यात आली आहे, सजावट करण्यात आली आहे. जी दिवाळीत आपल्या घरी असते तसे ख्रिश्चन बांधव त्यांच्या बंगल्यामध्ये करतात आणि प्रत्येक बंगल्याची इकडे एक छोटी क्रीब असते. जशी आपण ही एक क्रीब मी तुम्हाला दाखवतो, एक क्रीब छोटीशी म्हणजे येशूचा जन्म झाला ती जी कथा आहे ते कथेचं वर्णन याच्यात केलं असतं. छोटे छोटे याच्यामध्ये पुतळे असतात, बाहुले असतात आणि ख्रिस्त जन्माच्या वेळी जी परिस्थिती होती, ज्या पद्धतीने ते सगळं झालं होतं, ती कथा याच्यात मांडण्यात येते. हे प्रत्येक घरासमोर हे करायची एक प्रथा आहे. जशी दिवाळीत रांगोळी असते तसं हे क्रीप प्रत्येक घरासमोर आकारलं जातं आणि अजून पुढच्या आठवड्याभर हा माहोल असाच असतो. ख्रिस्ती बांधव एकत्र येतात, एन्जॉय करतात, ख्रिसमस ते नवीन वर्ष सेलिब्रेट करतात. व्हिडिओ जर्नलिस्ट संदीप मोरेसोबत रोहन, न्यूज 18 लोकमत, वसई. सालाबाद प्रमाणे याही वर्षी नाताळ आणि 31 डिसेंबरच्या निमित्तानं तळीरामांना अगदी पहाटे 5 वाजेपर्यंत मनसोक्त मद्याचा आनंद घेता येणार आहे. मद्यप्रेमींच्या आनंदात अडथळा येऊ नये म्हणून उत्पादन शुल्क विभागाकडून मद्यप्रेमींसाठी 1 दिवसाचा मद्यपरवाना दिला जाणार आहे. वर्ष सरत असल्यामुळे आता सर्वांनाच नववर्षाच्या स्वागताचे वेध लागलेत. अनेकांनी तर आत्तापासूनच न्यू इयर सेलिब्रेशनचं प्लॅनिंग केलेलं आहे. यंदा नववर्षाचं स्वागत करताना तळीरामांना मद्याचा मनसोक्त आनंद घेता येणार आहे. खास 1 दिवसासाठी राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून मद्यप्रेमींसाठी परवाना दिला जाणार आहे. नवीन वर्ष स्वागताच्या अनुषंगाने 1 डे टेम्पररी लायसन्स विशेष फंक्शनसाठी घेतात, त्याचंही टायमिंग 5:30 आहे आणि FL3 लायसन्स आहे त्याचं 5:30 आहे आणि जे रिटेल लायसन्स शॉप्स आहेत FL2 वगैरे तर त्याचं मध्यरात्री 1 वाजेपर्यंत टायमिंग आहे. 1 दिवसाच्या मद्य परवान्यामुळं मद्यप्रेमींची सोय होणार आहे, तसंच राज्य सरकारचा महसूलही वाढणार आहे. त्यामुळं मद्यप्रेमींनी सरकारमान्य दुकानातूनच मद्य विकत घ्यावं असं आवाहन उत्पादन शुल्क विभागानं केलंय. डुप्लिकेट दारू मोस्टली इलिगल सेलिंग स्पॉट आहेत त्या ठिकाणी विकली जाते आणि ओरिजिनल दारू ही जे सरकारमान्य दुकान आहेत त्या ठिकाणी विकली जाते. त्यामुळं माझं आव्हान असं असेल लोकांना की जर दारू घेऊन तुम्हाला पार्टी सेलिब्रेशन करायची असेल तर अनधिकृत ठिकाणाहून तुम्ही दारू खरेदी न करता जे सरकारमान्य दुकानं आहेत त्याच ठिकाणी तुम्ही दारू खरेदी करा, जेणेकरून तुम्हाला दारूमध्ये डुप्लिकेशन आढळणार नाही. नववर्षाच्या निमित्तानं हॉटेल, बार आणि रिसॉर्टवर ठिकठिकाणी पार्ट्यांचं आयोजन केलं जातं. मात्र अशा ठिकाणी बनावट मद्याची विक्री रोखण्यासाठी पुणे जिल्हा राज्य उत्पादन शुल्क विभागाने गेल्या महिन्याभरात तब्बल 60 लाखांचं बनावट मद्य जप्त केलंय. गोव्यावरून अशा क्वार्टरमध्ये दारू आणतात, ही सीलबंद असते. तर ह्याला काय करतात, ह्याला हे लेबल आपलं महाराष्ट्राचं लेबल जे आहे ती, कारण हे अर्ध्या किमतीत असतं गोव्याला, हिथं आणली की त्याची डबल किंमत होते आणि त्याला ही लेबल असं काढलं जातं आणि ह्या लेबलवर हे असं लेबल व्यवस्थित असं चिटकवलं जातं, जेणेकरून ओळख येणार नाही, जेणेकरून आपणाला ही गोव्याची आहे का महाराष्ट्राची आहे ही ओळखू येत नाही.
मद्य आरोग्यासाठी हानिकारक असलं तरी दारू विक्रीतून राज्य सरकारला मोठ्या प्रमाणात महसूल मिळतो, हे देखील तितकंच खरं. म्हणूनच यंदा 31 महसूल वाढावा म्हणून उत्पादन शुल्क विभागानं तळीरामांसाठी 1 दिवसाच्या परवान्याची सुविधा उपलब्ध करून दिली आहे. व्हिडिओ जर्नालिस्ट निखिल करंदीकरसह चंद्रकांत फुंदे, News 18 लोकमत, पुणे. आणि आता बातमी आहे लहानांचं मोठ्यांनाही आवडेल अशी, कारण लहानपण कोणाला आवडत नाही भातुकलीच्या खेळाची. खरं तर काळाच्या ओघात अंगणही हरवलं आणि भातुकलीचा खेळ पण. पण बदलापुरात हा भातुकलीचा डाव चिमुकल्यांना मांडायला मिळालाय. चला. मोबाईलच्या जगात आणि सिमेंटच्या जंगलात हरवलेल्या या चिमुकल्यांसाठी हा अनुभव तसा नवा आहे, भातुकलीचा खेळ. मोठ्यांना बालपणीच्या आठवणींच्या जगात नेणारी ही भातुकली या चिमुकल्यांसाठी मात्र नवीन आहे, कारण त्यांच्यासाठी भातुकलीतली ही तांब्या पितळेची चांदी स्टीलची भांडी, छोटंसं जातं, छोटीशी विडी, छोटीशी चूल, सगळंच नवं आहे. भातुकलीचं हे प्रदर्शन भरलंय बदलापूर पूर्व भागातल्या पेंडुलकर सभागृहात, आणि ते भरवलंय सुहृद एक कलांगणी या संस्थेनं. हे भातुकली गोळा करताना सुरुवातीला आमचे 67 भांडी होती, त्यानंतर आज 3000 पुढे यात मेनला चांदी, लाकूड, तांबं, पितळ अशा वस्तू आपण गोळा केलेल्या आहेत. आणि आजच्या संस्कृत मुलांना ही संस्कृती काय आहे, भातुकली काय कन्सेप्ट आहे हे कळण्याकरता हे प्रदर्शन आपण आयोजित करत आहोत. पुण्यातील विलास करंदीकर आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी जमवलेल्या 3000 जास्त भातुकलीतील वस्तू इथं एकाच ठिकाणी बघायला मिळतात. इतकंच नाही तर जातं, पाटा वरवंटा, पाण्याचा बंब, विहिरीवरील रहाट, कोळशाची शेगडी, हे सगळं बघून ही लहानगी अगदी हरखून गेली आहे. भातुकली छान होती, मी खूप खेळली, मी खूप खेळली. माझ्या ज्या भातुकली होत्या त्या मी खेळायच्या तेव्हा अगदी सगळे ते प्लास्टिकच्या होत्या, पण अशा ज्या सगळ्या खऱ्याखुऱ्या मी तर पहिल्यांदा बघते, पण खूप छान वाटते. मी पहिल्यांदा बघते, माझ्याकडे काहीच नव्हतं असं, फक्त माझ्याकडे प्रॅक्टिसचीच भांडी होती आणि एक किचन सेट. आम्हाला खूप आनंद वाटतंय. थँक्यू. या प्रदर्शनात लहान मुलांना पूर्वी सर्रास खेळल्या जाणाऱ्या अंगणातल्या 50 खेळांची ओळखही करून देण्यात आली, तसंच वेगवेगळ्या प्रकारच्या शिट्ट्या आणि त्यांची वैशिष्ट्यही सांगितली गेली. मुलाचा हवा आणि पाणी मधला फरक काय हवा, यात हवा आहे यात पाणी आहे. 85 वय असलेल्या आजोबांनी मला गेल्या प्रदर्शनामध्ये पाहण्यात दिलेलं आहे. भांडी मातीपासून तांब्या पितळे चांदीच्या छोट्या छोट्या वस्तू लहानांनाच नाही तर थोरांनाही मोठा आनंद देऊन जातात. आता टीव्हीवर हे दृश्य बघून तुम्हालाही तुमच्या लहानपणीचा भातुकलीचा खेळ आठवला ना? हीच तर गंमत असते अशा प्रदर्शनाची आणि हाच उद्देश असतो. गणेश गायकवाड सह ब्युरो रिपोर्ट, News 18 लोकमत, बदलापूर. ते दिवसच वेगळे असतात, म्हणून तर म्हणतात ना लहानपण देगा देवा. असो, या बुलेटिनमध्ये आत्ता इथेच थांबूयात. पाहत राहा News 18 लोकमत.